नमस्कार. मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एकदम मऊसूद आणि स्पॉन्जी पांढरी शुभ्र इडली कशी बनवायची त्या व्हिडिओमध्ये बघतोय. तर आता थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसामध्ये एकतर इडलीचं बॅटर फर्मेंट होत नाही, तर ते कसं करायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघतोय. आणि मेन म्हणजे ही इडली आपण रेशनच्या तांदळापासून बनवतोय. 3:1 असं प्रमाण इडलीसाठी घ्यायचं. म्हणजे 3 वाटी जर तुम्ही तांदूळ घेतले तर त्याच्यासाठी 1 वाटी उडीद डाळ घ्यायची. तर तसंच सेम प्रमाण मी इथं वापरले. 3 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी उडीद डाळ घेतले. आता रेशनचेच तांदूळ का वापरायचे? रेशनचे तांदूळ असताना थोडेसे काळपट असतात, पण ते स्वच्छ धुतले की अतिशय पांढरे शुभ्र होतात आणि तो तांदूळ थोडासा जाडसर असतो, त्यामुळे त्याची इडलीसुद्धा सुंदर तयार होते. तर स्वच्छ असे तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये पुरेसं पाणी घालून हे जे डाळ आणि तांदूळ आहेत ते 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायचे. आता हे तांदूळ भिजत असताना याच्यामध्ये 1 चमचाभर मेथी दाणे घालायचे. मेथी दाण्यामध्ये उष्णता असते आणि त्याच्यामुळे इडलीचं जे बॅटर आहे ते पटकन फर्मेंट होतं. त्यामुळे जेव्हा आपण तांदूळ भिजत घालतो तर त्याच्यामध्ये तेव्हाच 1 चमचाभर मेथी दाणे घालायचे. आता 8 ते 9 तास झालेले आहेत. साधारणतः संध्याकाळचे 10 वाजलेत आणि मी पीठ जे आहे तर ते बारीक करते इडलीचं. तर आता 10 मिनिटापूर्वी आपण ज्या वाटीने तांदूळ आणि डाळ मोजले त्याच वाटीने 1 वाटी खायचे कांदे पोहेचे पोहे घेतलेले आहेत आणि पोहेसुद्धा स्वच्छ धुवून 10 मिनिटासाठी आपण भिजत ठेवून द्यायचे. पोहे अगोदर सुरुवातीला भिजवायचे नाही आहेत. अगदी 5 ते 10 मिनटं भिजवले तरी ओके. आणि आता आपण डाळ आणि तांदूळ बारीक करून घेऊयात. डाळ आणि तांदूळसुद्धा छान असे भिजलेले आहेत. त्याच्यामधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आता ही जी डाळ आहे ती थोडीशी तुम्हाला त्याच्यामध्ये काळपट साली दिसत असेल, ती घाण नाही आहे, ती डाळीची साल आहे. कारण ही घरची डाळ आहे, त्याच्यामुळे विदाऊट पॉलिश डाळ आहे. आणि जर घरी बनवलेली डाळ असेल तर त्याला वरून थोडेसे फोलपाट राहतात, पण ते भिजवल्यानंतर निघून जातात. डाळ भिजवली की 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे अतिशय छान डाळ तयार होते आणि त्याच्यावरचं काळावरूनसुद्धा पूर्णपणे निघून जातं. जर तुमच्याकडे घरची उडीद डाळ असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच भिजवू शकता. तर त्या इडलीचं बॅटर मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता बॅटर वतण्यासाठी एक छान असं मोठं खोलगट पातेलं घ्यायचं. म्हणजे बॅटर जसं फर्मेंट होईल तसं ते वरती येतं, जेणेकरून ते पातेल्यामधून सांडणार नाही. अशा हिशोबाने तुम्ही मोठं पातेलं घ्या. आता हे बारीक करत असताना याच्यामध्ये लागेल तसं थोडंसं पाणी घाला आणि अगदी बारीक रवा असतो त्याच्यापेक्षा थोडंसं बारीक याचं टेक्स्चर यायला हवं. अगदीच पिठासारखं सुद्धा बारीक करायचं नाही किंवा जास्त जाडसरसुद्धा करायचं नाही. आता पोहेसुद्धा मी छान असे बारीक करून घेतलेत. आता डाळ तांदूळ बारीक करत असताना जर तुम्हाला वाटलं की एखाद्या भांड्यामध्ये आपल्याकडं पाणी जास्त पडले तर तेच दुसरं भांडं तुम्ही बारीक करताना त्याच्यामध्ये पाणी घालू नका. म्हणजे जे बॅटर आहे ते समप्रमाणात होईल आणि पाणी कमी जास्त झालं तरीसुद्धा पटकन आपल्याला ॲडजस्ट करता येईल. आता छान असं मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर एक 5 ते 10 मिनिट छान असं बॅटर फेटून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये घालायचं मीठ. आता मीठ का घालायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगेन. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि परत एक 5 ते 6 मिनिट बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही बॅटर छान असं व्यवस्थित फेटून घ्याल तितकं बॅटर तुमचं व्यवस्थित फर्मेट होतं आणि इडलीसुद्धा तितकीच मऊ आणि स्पॉन्जी तयार होते. छान असं बॅटर फेटून घ्यायचं आहे. आता याच्यापेक्षा घट्टसरही नसावं आणि याच्यापेक्षा सैलसरही नसावं, अशा सेम पद्धतीचं हे बॅटर आपण तयार करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलकं तयार झाले आणि याच्यावरती हलकेसे एअर बबलसुद्धा तयार झालेले आहेत. आता याच्यावरती छान अशी मी एक छोटीशी तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे याला छोटीशी पाटी म्हणतात. तर ते मी त्याच्यावरती झाकून घेतले आणि त्याच्यावरती एक टॉवेल टाकला आहे. जर तुमच्याकडे ब्लँकेट वगैरे असेल तर ते उबदार कपडे झाकायचं आणि रात्रभरासाठी हे बॅटर छान असं फर्मेंट करून घ्यायचं. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी दाखवते. साधारणतः 10 ते 11 वाजलेले आहेत आणि आता हे बॅटर तुम्ही बघू शकताय. फार असं ते फुलून वरती वगैरे आलेलं नाही आहे, कारण याच्यामध्ये आपण सोडा किंवा इनो काहीही वापरलेलं नव्हतं. जे नॅचरल आहे ते छान असं बॅटर आपलं फुगलेलं आहे. छान असं फेसाळ झालं आहे, अगदी हलकं तयार झालं आहे. आता याला फार असं फेटत बसायची गरज नाही आहे. अगदी हलक्या हाताने बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण याच्या लगेच इडल्या बनवायला घेऊयात. जर तुम्ही यामध्ये रात्रीच इनो किंवा सोडा वापरला तर बॅटर अगदी पातेल्याच्या बाहेर आलं असतं, पण ते खाण्यासाठी शरीरासाठी घातकच. इडल्या थोड्याशा कमी फुगल्या तरी चालतील किंवा कमी स्पॉन्जी झाल्या तरी चालतील, पण तुम्ही इनो किंवा सोडा काहीही वापरत जाऊ नका, कारण त्याच्यामुळे पोटसुद्धा बिघडण्याची शक्यता असते. आता इडली पात्राला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इडली बॅटर ओतून घेते. आता जास्त ओतायचं नाही. साधारणतः 1 पळी बॅटर एका इडलीमध्ये ओतलं पाहिजे. जास्त जर ओतलं तर इडल्या अगदी फुलून बाहेर येतात. त्याच्यामुळे जो प्लेन आहे तेवढंच भरायचं आणि अशा पद्धतीने मी सगळी इडली पात्र छान अशी भरून घेते. जर किंवा एखादं कापड जरी वरतून टाकलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने मी इडल्या छान अशा भरून घेतलेल्या आहेत आणि आता आपण या स्टीम करून घेऊयात.
आता इडली स्टीम करण्यासाठी इडली स्टीमरमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून ठेवले आणि त्याच्यामध्ये थोडीशी लिंबाची फोड घालायची, म्हणजे जे इडली पात्र आहे त्या आतमधून अजिबात काळपट पडत नाही. आता इडली स्टँड ठेवताना अल्टरनेट ठेवायचे, म्हणजे जे 3 होलं दिसत आहेत त्याच्यावरती दुसरे इडलीचं जे झाकण आहे तर ते बरोबर त्याच्यावरती इडली आली पाहिजे. असं अल्टरनेट ठेवलं की वाफेच्या पाण्याने इडली ओली होत नाही आणि छान अशी वाफ ओलीसुद्धा जाते. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावरती छान असं जाडसर काहीतरी ठेवायचं, म्हणजे जेणेकरून जे आतली हवा आहे किंवा वाफ आहे ती बाहेर येणार नाही आणि आतल्या आत ती राहील आणि इडलीसुद्धा पटकन आपली स्टीम होईल. तर मी छोटासा खलबत्ता होता तो त्याच्यावरती ठेवलेला आहे आणि 10 ते 15 मिनिट मीडियम किंवा लो गॅसवरती आपल्याला या छान अशा स्टीम करून घ्यायच्यात. आता गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिट हे भांडं असंच ठेवायचं आहे आणि नंतर आपण काढून चेक करायचं आहे. तर हे बघा, छान अशी आपली इडली स्टीम झालेली. तुम्ही एखाद्या सुरीने चेक करू शकता. जर सुरी एकदम क्लीन बाहेर आली तर समजायचं की इडली आपली व्यवस्थित परफेक्ट अशी स्टीम झाली. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग इडल्या आपण काढून घ्यायच्या. जर गरम असताना इडल्या तुम्ही काढायला गेलं तर त्या तुटून निघतात, म्हणजे अर्ध्या खाली राहतात आणि अर्ध्याच वरती येतात. तर थोड्याशा थंड होऊन काढल्या की मस्त अशा इडल्या आपल्या निघतात. तर हे बघा, अतिशय स्पंजसारखी इडली आपली तयार झाली. तुम्ही कितीही प्रेस केलं तरी ती आहे अशी होते आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आणि अतिशय मऊ स्पॉन्जी इडल्या तयार होतात. जरी अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल तर अशा पद्धतीचं जर प्रमाण घेतलं 3 तर परफेक्ट तुमचीसुद्धा इडली तयार होते. सेम पद्धतीने डोसासुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी कुरकुरीत डोसासुद्धा तयार होतो आणि मस्त अशी इडली मी ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सर्व केली. ह्या चटणीचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला पुढं सांगितली. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि मी इथं तुम्हाला इडली तोडूनसुद्धा दाखवते. बघा किती छान आतपर्यंत अशी जाळीदार इडली आपली तयार झाली. अतिशय सुंदर आणि पांढरी शुभ्र, अजिबात खाताना घशात दाटत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यामध्ये इनो किंवा सोडा काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त अशी इडली आपली तयार होते. आता चटणी कशी बनवली ते मी सांगते. 2 चमचे फुटाण्याची डाळ मी घेतली आणि 1 अर्धी वाटी ओला नारळ घेतला आहे. तो खाऊन वगैरे घेतलेला नाही आहे असा घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लसूण, थोडंसं अद्रक घातलं आहे. 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरची वाढवू शकता. खूप सारी अशी फ्रेश कोथिंबीर घातली आहे आणि आता याच्यामध्ये पाणी घालून हे आपण छान असं मिक्सरला बारीक करून घेऊयात. फार असं जास्तीचं कष्ट नाही, अगदी सहज सोपी रेसिपी आहे चटणीचीसुद्धा. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी 1 पाव चमचा साखर घालून परत एकदा मी छान असं वाटून घेते आणि मस्त अशी आपली खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार झाली. ह्याला मस्त असा वरून आपण तडका देऊयात. मी तेलच वापरलं आहे, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घातला आहे